132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी। लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोतदार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव। झुळंबे गावातील श्रीदेवी माऊली पंचायत देवस्थानच्या 9 दिवसांच्या शिमगोत्सवाची विविध धार्मिक कार्यक्रम, पारंपरिक खेळ, कळसातील न्हावणाने सोमवारी रात्री उशिरा सांगता झाली। झुळंबे गावचा आगळा वेगळा शिमगोत्सव पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते। पाहूयात। येथील शिमगोत्सव प्रसिद्ध आहे। होळी पौर्णिमेपासून सुरू होणाऱ्या या सणाची रंगत रोंबाटांनी व विविध खेळांनी वाढत जाते। अंगात देवतांचा संचार झालेले मानकरी देवतीर्थ भरलेला कळस डोक्यावरती घेऊन निशाणासह अनवाणी गावठाणात येतात। डोक्यावरच्या कळसाला संचारी व्यक्ती हातांचा आधार न देता भर उन्हातही गावभर अनवाणी धावत फिरते। हे येथील वैशिष्ट्य असून हे दृश्य पाहण्यासाठी हजारो भाविक गोवा, कर्नाटक राज्यातून येतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।